पण 11वीला गेल्यानंतर त्या कॉलेज विषयीची मनातली भीती जर आमची जर दूर कोणी केली असेल तर विलासराव हंडे साहेबांनी. कारण एक कॉलेज आम्ही आवळी खुर्द गावात, आम्ही त्या गावामध्ये जायचं, आमचे कुरुकलीचे काही मित्र या ठिकाणी बसले, ते बघतायत मगापासून, हसतायत पण इकडं. आणि मंटू हे जे काही टोपण नाव तुम्ही दिलं, त्यांची आई पण या ठिकाणी आहेत, वडील पण आहेत, त्यांचा लहान भाऊ पिंटू पण या ठिकाणी आहे, मेघा पण या ठिकाणी आहे, त्यांचा मामा शंकर मामा या ठिकाणी आहे. सगळ्यांची काही नावं घेत नाही, कारण तोंडपाठ नाव या भागातल्या प्रत्येक गावाचे जर विचार 20-20 लोकांची जर तुम्ही विचारली वाशिमपासून पेरळपर्यंत, लिस्ट देतो तुम्हाला आणि तो माणूस सांगतो एवढी स्मरणशक्ती आम्हाला आमच्या गुरुवर्यांनी कशी साठवायची शिकवलेलं आहे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा जे काही आपली ज्या संस्था आहे त्या संस्थेचाच मी विद्यार्थी, भोगावती महाविद्यालय असेल किंवा भोगावती हायस्कूल असेल. मगाशी संयोजकाने एक शब्द वापरला की लहानपणीचे त्यांचे मित्र. लक्ष्मीकांत हंडेच्या बाबतीत जर लहानपण जर तुम्हाला जर आठवायचं असेल तर त्यांचा मामा या ठिकाणी आहे, परत ते प्रकाश कृष्ण हलकेसो या ठिकाणी आहेत. मित्र हो, अत्यंत लहानपणी आम्ही कार्टून टीव्हीवरती बघत होतो, पण एका काठीवरती कसं चालायचं, त्या काठीवरती कसं पळायचं ते फक्त आम्हाला लक्ष्मीकांत हांडे दाखवत होता. आम्हाला कळायचं नाही की हा कशा हे कसरती करतो. आमच्याकडे ताकतुंबा नावाचा एक प्रकार असायचा, त्याच्यावर एकाच्या अंगावर दुसऱ्या अंगावरती उडी मारायची. आमचा हा म्हणत्या तब्बल 6 लोकांच्या वरून उडी मारली आणि ती उडी मी मारायला गेलो, हात मोडून घेतला, म्हणलं हे काय जमत नाही आपल्याला. दरम्यान मी पदवीधर झालो, कधीतरी इकडे तिकडे मागं पुढे व्हायचं. चेअरमन साहेब अत्यंत कष्टात उभारलेली ही फॅमिली आहे, मी अत्यंत जवळ बघितलं, त्यांची बहीण पुष्पादिती पण या ठिकाणी आहे. आता मला सातत्याने सगळ्यांची काही नावं इथं घ्यायची नाही, पण या कार्यक्रमासाठी मला यायला का उशीर झाला हे पण थोडंसं कळणं गरजेचं आहे. सातत्याने महाराष्ट्रभर व्याख्यान असतात, कराडचं गव्हर्नमेंट कॉलेजचं इंजिनिअरिंगचं काम सुरू आहे. आज जवळजवळ 26 महाविद्यालयावरती मी आज लीड कॉलेज कमिटीवरती असल्यामुळं माझी सतत व्याख्यान आहेत, आणि आजचं लेक्चर मिळते की नाही असं, कारण काल सांगलीत मीटिंग झाली, लक्ष्मीकांतचा फोन आला, बाबा म्हणजे यायला पाहिजे, म्हणजे बाबा तब्येत बरी नाही माझी, तरी सुद्धा मी SC आलो. आणि ST आता मग आपल्याला माहितीच आहे कसे ST येणार काय येणार, त्यामुळे मला थोडासा वेळ झाला. वेळ झाल्याबद्दल सर्वप्रथम मी आपली क्षमा मागतो आणि दोन शब्द बघतो मी आता बोलतो. मी अजून लोक म्हणणार की बोलणार वाटतं, कारण मला माहित नाही तुम्हाला, कारण आज 6-6 तास एका व्यासपीठावरती मी बोलत असतो, मोटिवेशनल स्पीच आमच्याकडे असतं, संपूर्ण कामं आमच्याकडे असतात HR सेक्शनमधली, मी काय तुमचे 6 तास घेणार नाहीत. पण या खिंडी ओरडाच्या माळावरती आता मगाशी साहेबांनी उल्लेख केला की माळावरती एखाद्याचं काम चालू होतं, साहेब ही जमीन घेण्यापासून, म्हणता इथं पुराव्याला आहे, घेण्यापासून या ठिकाणी कागद कशी पाहिजेत, काय पाहिजे, कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्याबद्दल मी त्याच्या बरोबरी नाही, मी पाठीशी असं म्हणणार नाही, कारण एवढा मोठा माणूस मी नाही आहे. आज हे जे आमचे सैनिक बसलेले आहेत मित्रांनो, तुमच्यासारखाच मी पण भरतीसाठी गेलो होतो, त्यावेळेला म्हणतात तिथं हवालदारच्या नाईच्या पुढे पदावरती होता, आणि मी त्याला सांगितलं की मला सैनिक म्हणून जायचं नाही, मला ऑफिसर म्हणून जायचं आहे, मला CDSC व्हायचं आहे. मित्रांनो, CDSC एक्झाम मी खरोखर पास झालेलो आहे, बरं का, खोटं नाही, खरोखर पास झालो आहे 95 मला ऑफिसरच व्हायचं होतं, मला खूप पुढे जायचं होतं, कारण माझी झेप मोठी होती. आणि नंतर सांगितलं की परत तुम्ही सैनिक व्हा, अमुक करा तमुक करा, म्हणजे एवढा माझा वेळ नाही आहे, कारण लाईफ आपला शॉर्ट आहे, आणि या शॉर्ट पद्धती मला काहीतरी SSC शॉर्ट सर्व्हिस कमिशन मध्ये मला पुढे जायचं होतं. असो, ती परीक्षा सोडून दिली, घरामध्ये आलो, वडिलांना विचारलं असं असं आहे काय करायचं, वडील म्हणजे आमचे पूर्णपणे डाव्या विचारसरणीचे वडील, आता आमचे सगळे त्यांचे कार्यकर्ते काय त्यांना माहिती आहे. मित्रांनो, तुम्ही आज सैनिक म्हणून चाललेले आहात, मी एवढंच सांगेन तुम्हाला, महाराष्ट्राच्या मातीतले तुम्ही सैनिक आहात. भारतामध्ये अनेक प्रकारची राज्य आहेत, पण एकच राज्य असं आहे की ज्या राज्याला फक्त इतिहास आहे, बाकी सगळे भूगोल आहे. शिवछत्रपतींच्या तलवारीच्या जोरावरती हे राज्य स्थापन झालेलं आहे. जात असताना तुम्ही कधीही जात जावा, आमच्या या भूमीची मातीत कपाळाला लावा आणि म्हणा तुझ्यासाठी माझा जन्म आहे, तू माझी पहिली माता आहेस, या भारतभूमीचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही चाललेला आहात. आणि भारतभूमीचं संरक्षण करण्यासाठी जात असताना 3 गोष्टी लक्षात ठेवा, कान शार्प ठेवा, डोळे शार्प ठेवा आणि तोंड शार्प ठेवा, सगळं काही तुम्हाला तिथे मिळून जाईल. आज तुम्ही मिलिटरीमध्ये 84 mm हँडल करणार आहात, रणगाडे हँडल करणार आहात, SLR हँडल करणार आहात किंवा लाईट मशीन गन्स सोबत हँडल करणार आहात, ह्या गन्स हँडल करण्यासाठी तुमचे खांदे मित्रांनो बळकट पाहिजेत. ट्रेनिंगमध्ये प्रत्येक गोष्ट अत्यंत बारकाईने तुम्ही शिकून घ्या, इथं जी तुम्ही बेस शिकलेला आहात तो बेस शिकवण्याचा तो जो काही या ठिकाणी त्यांना पाहिलेला आहे त्या म्हणत्यानं, कारण तो स्वतः त्याचा अधिकारी, आम्ही म्हणताय म्हणतो, तुम्ही कधी म्हणताय म्हणण्याचा प्रयत्न पण करू नका, कारण तो आज अधिकारी लेवलचा एक माणूस आहे आणि त्यांना रिटायर होऊन हे काम केलेलं आहे. कसं जगला त्याला महत्व नाही, काय कशासाठी जगता याला महत्व नाही. मित्रांनो, काय म्हणून जगता इत्यादी बघा, जगणं आणि जिवंत राहणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. मी एवढंच सांगेन तुम्हाला, मंगेश पाडगावकर एका ठिकाणी म्हणतात की जीवन आणि मरण असतात 2 शून्य,
जीवन आणि मरण असतात दोन शून्य, जो स्वतःसाठी जगतो ते शून्य असतं त्या अंका अगोदरच, जो दुसऱ्यांसाठी जगतो ते शून्य असतं त्या अंका नंतरच, बरा खपलाय गेला एकदाचा मेला एकदाचा असं म्हणत जातं ज्याच्यासाठी ते शून्य, शून्य किमतीचं पण होणार नाही पुन्हा कधी असा असं म्हणत जातं ज्याच्यासाठी ते शून्य लाख मोलाचं. मित्र हो, तुमचं शून्य आजच लाख मोलाचं झालेलं आहे, कारण 125 कोटी देव आमच्या या देशातल्या सगळ्या नागरिकांचं सैनिकाच्या रूपाने संरक्षण करण्यासाठी तुम्ही जात आहात. तुम्हाला या भोगावतीच्या आमच्या भृगु ऋषीने निर्माण केलेल्या नदीच्या पाण्याची शपथ घेऊन सांगतो, तुमचं कधीही वाईट होणार नाही, जे होईल ते चांगलंच होईल, कारण तुम्ही चांगलं काम करण्यासाठी चाललेला आहात. त्यामुळे 100 प्रकारची प्रेरणा तुमच्या मागे असेल. पुन्हा एकदा मनपूर्वक तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि लक्ष्मीकांत हांडेंना, ज्यांनी शून्यात विश्व निर्माण करत स्वतःचा प्रपंच करत करत मिलिटरीमध्ये गेल्यानंतर आमच्या बरोबरचं लहानपण असेल किंवा आत्ताचं त्यांचं हे सगळं काम करिअरचं काम असेल, या प्रत्येक कामात तो आजपर्यंत आम्हाला प्रत्येक कामासाठी विचारतो, हेच आमचं खऱ्या अर्थानं सौभाग्य आहे. कारण म्हणतात की मोठे लोक झालीत की कधी विचारत नाहीत, आणि खरंच ती एवढी मोठी झाली पण कधीही तो अत्यंत निगर्मीपणे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा गर्व त्याच्या मनामध्ये नाही, आणि असाच माणूस हे काम करू शकतो. अशा या त्याच्या कामाला मी मनापासून दाद देतो, शुभेच्छा देतो, तुम्हाला सर्वांचं कौतुक करतो. आणि 2 मिनिटं म्हणता म्हणता 10 मिनिटं घेतली त्याबद्दल तुम्हाला सर्वांची क्षमा मागून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.